नमस्कार मंडळी, आज आमच्या सावंतवाडी कोलगाव साईडची आज 9 दिवसाची होळी आहे. तर सगळ्यांच्या गावाच्या पद्धतीप्रमाणे होळी कुणाची 5 दिवसाची असते, कुणाची 7 दिवसाची, तशी आमची आज 9 दिवसाची होळी असते. तर त्यासाठी मी एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. त्यासाठी तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका. Like you. कि मेरा एक्स मेरे बारे में अभी सोचता है क्या उनके